म्हणजे जे आरोपीचे आता पालक जर समजा कोण बघत असतील तर त्यांच्या मनातला हा प्रश्न आहे. बरोबर. कारण ही प्रत्येकाच्या मनातली चीड आहे. कारण कसं आहे ना जुईली, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजू कोर्ट बघतं. बरोबर. मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा मालमत्तेच्या वादातून किंवा वैयक्तिक काही द्वेषातून जेव्हा अशा पॉक्सो केसेस केल्या जातात, खरं तर चूक आहे, कारण तुम्ही लहान मुलाला बळी पाडताय ह्या गोष्टीसाठी. पण मेहरबान कोर्ट असेल किंवा आरोपीचे वकील असतील, हे सगळ्या पुराव्यांची काटेकोरपणे शहानिशा करतं. म्हणजे कॉल डिटेल्स असतील, टॉवर लोकेशन्स असतील, मेडिकल रिपोर्ट्स असतील, त्यांचं काही जुनं चॅट्स असतील, फोटोज असतील, मग हे जे काही प्रकार आहेत हे पुराव्यांमध्ये मोडतात आणि ते एव्हिडन्स मेहरबान कोर्टासमोर मांडला जातो. मेहरबान कोर्टमध्ये आरोपीची पार्श्वभूमी किंवा त्यांचे प्रेमसंबंध, त्यांच्यासमोर आलेले जे काही पुरावे आहेत त्याचा व्यवस्थित अभ्यास करूनच निर्णय घेतं. त्यामुळे अशा केसमध्ये जर खोटा म्हणजे चुकीच्या पद्धतीने जर अडकवलं गेलं असेल खोडसाळपणे एखाद्या आरोपीला, तर तो निर्दोष मुक्त होतो. पण तशा प्रकारचे पुरावे मेहरबान कोर्टासमोर येणं गरजेचं असतं. म्हणजे हा पण तेवढाच मोठा फॅक्ट आहे. पण मी तर अशा लोकांना विनंती करते की अशा खोट्या केसेस करू नका. कारण तो जो मुलगा आहे त्याचं अख्खं आयुष्य त्या जेलमध्ये जातं त्याने न केलेल्या गुन्ह्यासाठी, आणि त्याच्या आयुष्यासोबत त्याची फॅमिलीचं पण आयुष्य पूर्ण भरडलं जातं. त्याच्या फॅमिलीवर एवढे ॲलिगेशन्स होतात समाजाकडनं. समाजात जेव्हा ती फॅमिली एखाद्या मंदिरात जरी जाते तेव्हा देखील त्या फॅमिलीकडे अगदी आरोप म्हणजे गुन्हेगारीच्या दृष्टीने बघितलं जातं. आणि मी महत्वाची कन्सेप्ट तुमच्या प्रत्येकाच्या मनातली क्लिअर करते, तो आरोपी आहे, त्याच्यावर आरोप आहेत म्हणून तो आरोपी आहे. जेव्हा मेहरबान कोर्ट त्याला शिक्षा करेल तेव्हा तो गुन्हेगार होतो. का तर त्याच्यावरची त्याला जी शिक्षा दिलेली आहे ती त्याच्यावरचे गुन्हे सिद्ध होतात म्हणून तो गुन्हेगार होतो.